वर्गाची सुंदरी जिंकली. मारामारी झाली की काय? मी ड्रायव्हर. माझ काय इकडे काय फंक्शन ठेवलं तुम्ही? ह्याला म्हणतात शाम का डान्स. काय? शाम का डान्स. शाम का नाच. हिंदी शिकते ना तू? Yes. इव्हनिंग डान्स. इथे आता आम्ही करणार आहे झुंबा. झुंबासाठी इकडे माणसं बघा आम्ही बोलवलेली आहेत. आता गाडी येईल ना, गाडीतून उतरतील ना माणसं, डायरेक्ट झुंबा करायला. डायरेक्ट डान्स. आणि त्यांची लीडर आहे काजल. काय लाव? ब्राजील सॉन्ग लगा, उसमें नाचेंगे. ब्राझील उनका टाइप वाला सॉन्ग है ना. हा ब्राझील. काय पहिला आपल्याला फिलिंग आली पाहिजे ना ब्राझील साठी. इकडे बघा सेटअप चालू ठेवलेला आहे मी इकडे, व्यवस्थित लपून ठेवलेला आहे बघा. आले की फटकन आवाज येईल जोरात. आणि लाईट्स बघा एकदम लाईट्स बीट्स मध्ये लावून मस्त एकदम. इथे आपले गेस्ट आलेत आणि हे पण लेडीज ग्रुप आहे आमचा. कुठून आला तुम्ही? ठाण्यावरून आलात? अरे वा. आणि एक इस्रायल वरून घेऊन आलात? या मॅडम इस्रायल मधले आहेत ना? आणि कोण सबस्क्रायबर आहेत? मी बघायची 2-3 वर्ष झाली. पाठवायची. मग इंडियामधून इस्रायलला जायचं, मग परत इंडियामध्ये यायचं. चालेल. त्यांनी काहीतरी गिफ्ट आणलं म्हणून बोललो पहिला व्हिडिओ चालेल का तुम्हाला? तर आणि काय आवडतं ब्लॉग्स मध्ये तुम्हाला? आणि तुम्ही इथे कसे आलात, काय बघून आलात किंवा कशासाठी? शुभांगी ताईंना बघून कुकिंग करत करत आम्ही इकडे आलो. आणि ती थाळी तुमच्या बघून तोंडाला पाणी सुटलं. थाली खाल्लात तुम्ही आज? थाळी एक खेकडा थाळी होते व्यवस्थित खेकडे? छान होते, मस्त. थँक्यू. नाही आम्हाला चांगलं वाटतं की आपल्या व्हिडिओ मध्ये आपण जे दाखवतोय ते सर्वांपर्यंत पोहोचतंय जसं आपलं दाखवतोय ते. थाळी सुद्धा चांगली होती ना. तुम्ही मॅडम वेज थाली खाल्ला होता ना? हे आमच्या मम्मीला, हे आमच्या काजलला. तुझं ह्याच्यातच ठेवलं. अरे वा, मिक्स आहे. नाही काय ना ते आम्ही हे ओपन करू. तुझ्या हातात घे. चला ओपन करूया का? चालेल. या तुम्ही पण पूर्ण एक बॅग काय गिफ्टनेच घेऊन आला की? अरे हा चॉकलेट, बरोबर, इस्रायलचा चॉकलेट आहे. एक दिवस जाईल आम्हाला खायला. फ्रीज मध्ये ठेवतो. भरपूर आणलं. पहिल्यांदा आली ना, बघून आनंद होतो बघितल्यावर. मस्त वाटलं, खूप छान वाटलं. हा चला, म्हणजे आता सीट आता किती कमी करायचे? 2 सीट कमी करायचे. आता एक गेस्ट म्हणून ह्यांना विचारूया, जर असे गेम्स ठेवले तर तुम्हाला सर्वांना आवडतील का? म्हणजे काय माहिती, आम्ही होमस्टे मध्ये जेवण तर आहे, आपण पण आहे, पण थोडे गेम्स ठेवले मग त्यांना पण जरा त्यांचा टाइमपास होतो ना इकडे. मग माझं संगीत खुर्ची ठेवू शकतो आणि बाकी काय काय थोडेफार गेम्स इन्क्लूड करू शकतो, है ना, इव्हनिंगच्या वेळी. आता अजून कोण जॉईंट होत आहे? या चल, आता आपण 2 खुर्ची कमी करूया ना. आता 3 बहिणीमध्ये कॉम्पिटिशन आहे आणि मम्मीला मी जाणून बुजून हरवणार आहे. रेडी? नाही मी नाही बघत आहे. मम्मी गेली. बोलली आणि हारलेली आहे. आता खरं कॉम्पिटिशन दिसणार आहे. 3 बहिणींमध्ये आज वाद होणार आहे इकडे मोठा. हंटर लागणार. रेडी? हा, काढा एक काढा. डिस्टन्स ठेवा. लॉंग डिस्टन्स.
म्हणजे आजची ट्रॉफी इंडियातच येणार आहे. इस्रायल हार काय? अरे वा, मला आता इंडियात येऊन राहते मी आता. बरोबर बोलले. सर आता फायनल राऊंड परत. हे खुर्च्या अशा ठेवा आणि मध्ये एक खुर्ची ठेवा हा, मध्ये बघा डायरेक्ट. हा मग मी एक खुर्ची तिथे ठेवू. तू बस मी त्या खुर्चीवर तू बस. मॅडम तुम्ही इथे बसा, याच्यावरती बसा. म्हणजे पडलात की कसं चौकं वाटत ना एकत्र. तर त्यांच्या गोल रोटेट फिरायचं तुम्हाला. आता तू बोल दोन बैल. इकडे बसतो इकडे बस. आता मोठी बहीण वर्ष छोटी बहीण दोन तिथे बघूया आपण. स्वर्गाची सुंदरी ग बाय बाय स्वर्गाची सुंदरी. काय स्वर्गाची सुंदरी जिंकली. आता 2 थाली मागितली 3 थाली मागतील आता. हा गेम ना जेवणाच्या अगोदर दिला पाहिजे, थाल्या वाढतील. आता तुम्हाला जास्त जेवण जाईल. व्यायाम आहे ना. बघा दमवणार पण आणि दमल्यावर आम्ही फॅन पण लावणार, तुला हवा पण लावणार. म्हणजे हे गेस्ट पहिले आहे ज्यांच्यापासून आपण गेम सुरुवात करणार. आणि जर कोणी इथे बुकिंग करून येताना तर तुम्ही आम्हाला सांगा की तुम्हाला खेळायचं की नाही, कारण कोणाकोणाला खेळायला आवडतं कोणाकोणाला नाही आवडत ना. तुम्ही स्वतःहून सांगा की आम्हाला गेम खेळायचं आहे. आम्ही दोघं तर काय फ्रीच असतो, आम्ही खेळू शकतो. चला थँक्यू, तुम्ही पहिले आहेत, पहिले विनर आमच्या होमस्टे मधले. मग उद्या ह्यांना काय असं फिरायचं इकडून तुम्हाला. ओके, आता हे नवीन 5 प्लेयर आहेत, एक नाही 6 प्लेयर आहेत, 6. तर रेडी आहे सर्व लोक. हां असं आता मी चाललो आहे ना, असं पुढे असेल. तुमच्या रेफरी पार्टी बसवल्या आहेत, रेफरी बसवल्या. आणि मी म्युझिक मी बघणार नाही कोणाकडे. म्युझिक अशी नको करू आणि मजेत बंद करून तीच मजा असते. विले पार्ले आउट झालेला आता उठा. एक 3 सिस्टर मधून एक सिस्टर आउट झालेले आहेत, म्हणजे अजून ट्रॉफी घरी येऊ शकते त्यांच्या. 2 आहेत तिकडे. टफ कॉम्पिटिशन. येस. आता मॅडम तुम्ही तिथे फिरून बसा तिथे. हां म्हणजे खुर्ची कमी करायची गरज नाही. ओके रेडी 3 2 थांबा जरा गाणं दुसरा लावूया. आता आराम पाहिजे. Low power, full charge. चला शुभांगी होमस्टे हारलेला आहे. रत्नागिरी आउट. चला आता
लास्ट 3 कंटेस्टंट. मारामारी झाली की काय? चला चला तू मेन आहे. चला चला संगीत खुर्ची झाल्यानंतर आता आपलं जेवण रंगीत खुर्ची. जेवण आमचं रंगीत व्हेज फिश चिकन सर्व मिक्स. हे बघा फिश फ्राय पण होते, इकडे चिकन पण बनवलेलं आहे बघा, आणि साईडला इकडे व्हेज चालू आहे. आता थाली वाढतो आणि तुम्हाला दाखवतो. लिंबू बघा किती आमच्याकडे. सर्व एकच येते तेच केलं सर्व खातील राहते. चला हे सर्व तिन्ही चिकन रेडी झालेत ना. चिकन पण आम्ही बघा या मोठ्या प्लेटमध्ये दिलं, डाळ, आणि हे कसं घरगुती आहे ना, आपले फॅमिली मेंबर्स आहेत तर त्यांना आम्ही असं घरगुती पद्धतीने वाढलंय. तर जाऊया हे तिन्ही घेऊन जाऊया. वहिनी हे 2 घ्याल तुम्ही. हे 2 भाकरीवाले तर दोन्ही घ्या एकत्र. एक हातात घ्या, एक हे हातात घ्या. हां ते काकांना आणि त्यांच्या मुलीला, आणि हे जे मॅडम आहेत त्यांना. चला चला हे त्यांचे 2 पुलाव भात, लोणचं, सॅलड आणि 2 सुरमई, आणि त्यांच्यासाठी आता इथे पापड. ओके चला हे जाऊ द्या बाहेर. छेड़ती है ये हवा क्यों बना लगेच काय टिक लगेच चित्र